हे गाईज आज आहे माझा फर्स्ट डे ऑफ कॉलेज. फर्स्ट डे इन द सेन्स सेकंड इयरचा फर्स्ट डे. सो माझं सगळं आवरणं वगैरे सुरू होतं. शूज, ही माझी बॉटल. तसं बॉटलमध्ये मी पाणी तर पित नाही सहसा, बस सोबत ठेवतो. हे माझे फर्स्ट इयरचे नोटबुक्स जे की आता मी सेकंड इयरमध्ये पण कंटिन्यू करणार आहे, कारण की ह्याच आणखी पूर्ण भरल्या नाही. सो कशाला पैसे खर्च करायचे. सो माझी झाली पॅकिंग वगैरे सगळं झाले आणि शूज वगैरे पण घातले आणि मी निघालो माझ्या कॉलेजसाठी. सो कॉलेजमध्ये आज फर्स्ट डे होता. सो मी माझ्या मित्रांसोबतच निघालो होतो. हे माझे फ्रेंड्स आणि आम्ही एकाच डिव्हिजनमध्ये आहे आणि आमचा आता क्लास पण चेंज झाला होता. सो हा माझा न्यू क्लासरूम आणि फर्स्ट लेक्चर होतं आमचं आज इकॉनॉमिक्सचा. सो सरनी काही शिकवलं तर नाही आज, बट आमची जाम बेइज्जती गेली की तुमचे फर्स्ट इयरचे पेपर्स खूप घाण गेले, खूप मुलांना कमी मार्क्स आले वगैरे वगैरे. आणि हे पण म्हणत होते की तुम्हाला आणखी नोट्स पण बनवता येत नाही. सो असं सुरू होतं आणि सरनी थोडंफार आयडिया देऊन टाकली आम्हाला सेकंड इयर सिलेबस वगैरे काय असणार काय नाही. सो तेव्हा सर शिकवत असताना खूप सारे मुलं बोलत होते. तर सरनी एकेकांना समोर येऊन विचारले क्वेश्चन्स. तर मी असा झाला की माझा साईडचा जो होता पार्टनर त्याला पण बोलवलं सरने आणि त्याला क्वेश्चन्स वगैरे विचारले आणि थोड्या वेळात मला पण सरनी समोर बोलवला आणि मला पण क्वेश्चन विचारले. तर मी दिले थोडेफार उत्तर. हे जे आहे मुलं हे अर्ध्या घंटा उशिरा आले होते पहिल्या दिवशीच. सो सरनी यांना पण अटेंडन्स नाही दिली. तसं अटेंडन्सचा खूप मेळा आहे इथं. सो हा होता आमचा ब्रेकमध्ये आम्ही असं फिरत होतो कॉलेजमध्ये. नंतर सेकंड लेक्चर होतं आमचं स्नेहा मॅमचं, जे की आहे सोशिओलॉजी. मॅमनी पण काही नवीन नाही, पण आम्हाला तेच सांगितलं की तुमचे पेपर्स खूप घाण होते, असं तसं. खूप मुलांना कमी मार्क्स वगैरे आले, मला इम्प्रूव्हमेंटची खूप गरज आहे. थर्ड लेक्चर होतं आमचं इंग्लिशचं, जे की हा पेपर सगळ्यांनाच चांगला गेला होता. सो सरनी काही आम्हाला सर रागवलं वगैरे तर नाही. सर आले आणि डायरेक्ट अटेंडन्स वगैरे सुरू केली आणि सरनी एवढं काही सांगितलं पण नाही की तुमचे पेपर कसे गेले काय गेले, कारण की मोस्ट ऑफ द मुलांचे सगळे चांगलेच गेले होते पेपर. फोर्थ लेक्चर होता आमचा पॉलिटिकल सायन्सचा. पॉलिटिकल सायन्सचं मॅमनी पण थोडंफार काही सांगितलं आणि मॅम म्हणे की तुम्हाला जे गरज असेल तुम्ही करा. सो आम्ही मग हे पाहू शकता की आम्ही लुडो खेळत बसलो. अशा प्रकारे माझा फर्स्ट डे संपला कॉलेजचा. अँड थँक्यू फॉर वॉचिंग द व्हिडिओ अँड सबस्क्राईब टू आवर चॅनल.